नमस्कार. छोटीशी बोट राईड आपण घेतली एलिप्पी बॅकवॉटर. हा हा, किती सुंदर आनंद आहे हे पहा. पूर्ण आनंद घेताना बॅकवॉटरचा अशोक बनाले आपली यात्रा कंपनी आणि तुम्हाला सुद्धा आमंत्रित आपण करत आहोत. सुंदर एलिप्पी हाऊस बोट स्पीड बोट. एक हाऊस बोट आहे. लोक एन्जॉय करताना एलिप्पी खूप सुंदरच आहे. खूप आनंद झाला मला केरळमध्ये एलिप्पीला येऊन. म्हणजे तुम्ही एलिप्पीला येऊन हाऊसबोटचं नाही केलं तर मग काय केलं असं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निसर्ग सुद्धा खूप छान आहे. खूप सुंदर निसर्ग आहे. ही दुसरी हाऊसबोट आहे. हा एक छोटीशी डे टूर केलेली आहे की जिथे तुम्हाला हे सुंदर दृश्य आपण दाखवू शकू. असं हे अजून एक मोठी हाऊसबोट आहे ग्रुपसाठी प्रायव्हेट. आणि एलिप्पी खरंच खूप सुंदर आहे. केरळ गॉड्स ओन कंट्री म्हणतात ते काही आपण फक्त पुस्तकात वाचलं होतं. पेपरमध्ये न्यूजपेपरमध्ये फेसबुकवर पाहतो, गुगलवर पाहतो, वाचतो, पण प्रत्यक्ष अनुभव घेणं ही एक अलौकिक गोष्ट आहे. आपलं जे पॅकेज आहे आपण रामेश्वरम, मदुराई, कन्याकुमारी, मीनाक्षी मंदिर आहे ह्या सगळ्या पॅकेजेसबरोबर पद्मनाभ स्वामीबरोबर कोवलम आणि केरळचे सुद्धा टूर ॲड करतो. सो धार्मिक टूरबरोबर ह्या सगळ्या टूरसुद्धा आपण ह्याच्यामध्ये देतो. सगळे हाऊसबोट्स तिथे लावलेले आहेत. एक शिकारा राईड. छोटा छोटा हाऊसबोट शिकारा. हे शिकारा आहे. हे हाऊसबोटने लोक फिरतात, एन्जॉय करतात. कंटिन्यू आहे म्हणजे रेलचेल आहे. रेलचेल आहे. आज शनिवार आहे. आज शनिवारची थोडीशी गर्दी असेल. हे कसं एक मंदिर आहे वाटतं. मंदिर आहे. रो हाऊस आहे. डोंट नो पण सुंदर. वा खूप छान. मी इथे थोडंसं इन्क्वायरी केली होती तर 30 किलोमीटरचं हे राईड आहे. पूर्ण 30 किलोमीटरचं म्हणजे पूर्ण गावं आजूबाजूला वसलेली आहेत आणि पर्यटकांसाठी हाऊसबोट शिकाराची व्यवस्था आहे. हे हाऊसबोट्स रिपेअरिंग सेंटर आहे.
इथे रिपेअर्स केले जातात. छोट्या मोठ्या हाऊसबोट शिकारा असतात. खूप मन प्रसन्न झालं. ब्युटिफुल ब्युटिफुल. हे शिकार आहेत. हॉटेल्स. हो हो, ब्युटिफुल हॉटेल. सो सगळं काही आहे. हॉटेल आहेत, शिकारा आहे, हाऊसबोट आहेत. इथे सगळे शिकारा राहिलेले आहेत. VIJ हे सगळे हाऊसबोट्स शिकारा.